गम्मतदल्ले अम्मा मका मस्त खुशी दल्ले होई वे चिंदी तुको खुशी दल्वे अम्मा आज तुला ऐको निदो कदैत्वे अम्मा मका मस्त नीरे येता गोंगो येऊन बिवेता त्यातनं मका भयंकर ताव रडता अम्मा गंगू म्हणून कसने नागो अम्मा ते बरी काणी तशी अशीची तू कोकम कर निदलरी हर्ट केलरी प्रा तुक भिवोचक गोंगेता म्हण संचसिले गोंगो आणि कसने नागो अम्मा अम्मा गोंगो असं तो दवे असं मका कितलं बिवेता गोतसवे मका अपुडचक येता अम्मा बद्द गोंगो असं अम्मा ಅಂತೂ ಇಂತೂ ತುಗಲ್ ವಸ್ತು ಪ್ರಮೆಳ್ಳೆ ನವೆ ಮಾರೈತಿ ಅಂತ येईल भारी लायतले हाव अन्नक तशी शिकर मग कडकडन पुरा सामान अन्नलक पेटाइले आता मी जाऊन आरामार वेचेत ಹಾ ಆರಾಮಾರ್ ವಚ್ಚೇತ ಚಮ್ಕು ನೊಚ್ಚುಕೋಣ ದೌಕ ವಾಕಿಂಗ್ केलरी तो स्लिम दत्त गो अम्मा स्लिम दौचक तू खाई सोडता आता पाणीपुरी मसालपुरी पुरा खाऊचस मो जेवण दिनी त्याला तू सोडतोय मक्का अम्मा हाव ऑलरेडी स्लिम अस आता स्लिम दवकदले तू तशी दावनु तू पाणीपुरी मसालपुरी कसनी खाऊ का म्हणना हाव खत्ता हो अम्मनी अक्क येतस हो चंदी तू हुशारदल्वे आता हा अम्मा तकड गेली हेंची करेक्ट टाइम कसन विषय म्हणून हाव धोरण काढता अम्मनी अक्क कसन रचना करतस तू मिगलट खेळता येतवे हो हा तुगलट खेळता येता मिगल होमवर्क पूरा झाला हा तुगलट खेळता बा तू मला मग मस्त इष्ट करतसवे फईवे अम्मनी अक्क थँक यू आज काम खई वचनी वे तो हमको हाली नवे गायनಕ್ಕ ಕೊನೆ ಕಾಮ ಯೋಚ್ ನಕ್ಕ ಮಳ್ಳಿಂತಿ ಹೊಳೆ ಮಲ್ಗರ ಕೈಲ್ತದ್ನ ಹೊಳೆ ಮೈತಶಿ ಮಳ್ಳಿತ್ತು ಹಾಲ್ ಶುದ್ಧ ದೌತೆ ಕಾಮ ಯೋಕ ಮುಣ್ಣ ಅತ್ತ ಫ್ರೀ ಅಸ್ತನವೆ ಚರಡ ಚಿಕ್ಕೆ ಭೌಂಡೈ ಮಳಲಿ ಚರಡಕ ಚಿकेची नज्ज गायनಕ್ಕ हा पुरा विषय कळली गो मक्का तू भारी चांग काम केले आता कशी फ्री असनवे चरडकदाल तिथले भोंडाई मागीर दलरी तशींची कामा येताना ती कापून हाडी 1-2 महिने स्कूला पेटणी त्याला काय दायना आणि की अंगणवाडी वतल नव्हे ती कसने परीक्षा असना मो ती कशी कैंद वापन हाडी चढवलट खेळताची ती कैची की आराम दत्ता नाही दुःख पुरा विसरता तुम्ही तिथलेची मना कसने घालगे नका कळवे त्या मनुष्यान असताना चीता खमन दुखून कान गल्लेले आणि आता कसन गमना गांगे वच्चे ना मग ही चल्ली एक समजल तिथले पुरो देव चांग करत गो सुंदरी चांग जना केदने देव हात सोण घालना तू पूड चुकी केला त्या पर तू अर्थ कोण गेनो समकोण घेतले मो आता तू चांग रीती रस सकडांक दायदलेल दावनु अस कशी दावनु देव तुक सोण घालना भिऊ नका चिकीच वेळ दवचे पुरो तुगल संसार समजत गो कसने ಹೆಚ್ಚನ್ ಕಾಣಕ मी पूर्ती तुगल सपोर्ट आसती कळवे तुक बेजार नामळरी मके 4-5 गसंदिತ್ತು गो हा तुम्ही पूर्ती मिगल सपोर्ट आसत म्हणचेची मके धैर्य 5 गसंदिತ್ತ तुमक कसने तोंದ್ರ नामळर हाव गसंदिತ್ತ बा बाहेर बैसून घासून दिता कडे दैदलरी एकचुरू उद्दा घांगेन धुवून तू भीतर होरी हा तू काम आपेन असेल गो सुंदरी आज मका काय कुडवाना आपी संतोय मस्त काम असेल घरा येईल कुडले हिगेल हट सूरदले ती कसे की डान्स असे काही तक त्या दवका हे दवका आत्ता दवका म्हण हट केली ती आपण गेली गो आणि वचन रंदप्प पुरा कर का 1 राशी भार पडला गो जोर हेल्प कर गो बेजार नानवे थो तक्क पुरा कसले बेजार गायनका वचा हाव तू 5 निघासून दिता अम्मा मी गेले होमवर्क वाजीचे पुरा दल्ला नाही गो हा चंदी लट्ट थोडे वेळ खेळतो गो अम्मा नाकू गो अमणी चंदी हुशार नाखे नाका हावा अमणी अक्कलट्ट खेळता अम्मा प्लीज अम्मा तू कमणी अक्कलट खेळकावे दायत गो तू आणि ती हंग खेळता असती एक 10 मिनिट
अम्मे तदैत्वे अम्म दायमंडोड चनच मिगेलट्टू अमणी अक्का असतनवे हावरायण अम्मा काम करच्या कोचा हटना हा मातिगेलट्टू खेळता गायन मयी कसं कोच को सुंदरी चरडू हम खेळंतवे हा अंगात नवे घर आमक दिसतात मोहन्नी हम खेळंती अट्ना अमणी हंगा खेळका दूर खई वच्चाना हाव वासरी कंडी दुकुन पळयता असता दाय तमा कई दूर वचन हंगा खेळतती थोडे वेळ सुंदर अक्का नेऊच बितरी आम्ही खेळ मुगसितती हा दाय तष्टलरी योಗ सुंदरी वचा मक्का तू मळरी मस्त इष्ट अमणी अक्का होईवे मक्का तू मला मस्त इष्ट या खेळ्या आजी तू गेल्या वाटतं खेळणं मक्का मस्त खुशी गल्ले अमणी अक्का हुगूरुल्लो नियर तोंड सोडकमू कशी सुर करचे हा आयडिया अमणी अक्का हाव नित्य तुमगेल घराक येऊचिवे आमगेल घरान तू गंगो येता हाव कोणाक सांगलंय तनी ना म्हणतती बद गंगो अस मक्का आमगेल घराक वच्चक इष्ट ना हा आता नायक वाट मला तुमगेल घरान तू गुंगसवे कशी असत गंग गंग धवींची अस जिगोड अशी गाऊन घेता हात वैरी करता उडता मका लगी लगी येता आपडता होईवे उलट की हुआ मणी अक्का ते मिगे लगी उल्लायता बिष्टैता भिवेता मक रडैसिता गोतस्वे तू तुगेला अम्मा कनी अण्णाक सांगता तांक दाखवता आसिले हा संगरी कोणे नामगनाती ना ना म्हणतती गंगापुरा पट्टी पट्टी म्हणतती दलर पदच हा गंगेक पळायला मणी अक्का गंगा तुगेला मात्र उल्लैत्वे तुगेला अम्मा लगी अण्णा लगी उल्लै नवे होई मणी अक्का गंगा मक्क मात्र बिष्टैता अम्मा आणि अण्णा ಇಲ್ಲಿ ಕುಡ್ಲೈತೆ ಉಲ್ಲೋಚ್ ರಬ್ಬೈತಾ ಮಾತ್ರ ತೈ ಹಂಗ ಬಹುಂತಾ ತಾ ಬಹುಂತಸ್ತನ ತುಗಲ ಅಮ್ಮಗ್ ದಿಸನವೆ ತಾ ಗಂಗೋ ಭಾರಿ ಜೋರ ಸಮಣಿ ಅಕ್ಕ ಅಮ್ಮಲನಿ ಅಣ್ಣಲೆ ಎದ್ರಕ್ ವಚನ ತಂಗಲೆ ಮಕ್ಷಿದು ಕುನಿ ಎತ್ತ ತನ್ನಿ ತಕ್ಕಡ್ ಪಳೆತನ್ ಹೆಕಡ್ ಪಳೆತನ್ ತಕ್ಕಡ್ ವತ್ತ ಮಕ್ ಮಾತ್ರ ದಿಸ್ತಾ ಅವ್ ಕಸಂ ಕೊರ್ಚೆ ಕೊನ್ನೆ ಮಕ್ಕ ನಮ್ಗನತಿ ತೂಪುನಿ ನಮ್ಗತ್ ನವೆ हा तुक नमगत कगोंडी मक्क गंगे पळक मन भारी आशे अयो अयो नका नका अमणी अक्का गंगो भारी जोर अस तक पळलरी मक्क भयं करता आजी तू हंग इली मो गंगो दिसले तुका हंग पर गंगो याना अमणी अक्का आमगेले घरान तू हाव ताती करत पळे थई मात्र गंगो येता दुसरं खई गंगो यानवे ना मणी अक्का आजी अम्मी मस्त घरा गेलेलींती खई गंगो येनी आमगेल घरांत मात्र गंगो येता मक घराक वच्चक इष्ट ना हा तुमगेल घरांत रापचिवे दायत गो चंदी तू आमगेल घरांत रापी येता दलर तुगेल अम्मन सोडका नवे हॅलो एक्सक्यूज मी मिगेल नाव वैदेही म्हणू हाव हंगा स्कूलाक टीचर जावन जॉइन जाल्या हो नमस्ते मॅम तुम्ही आमगे स्कूला टीचर वे मक भारी खुशी जाले हो तू मिगेल स्टुडंट ओके तुझं नाव कसं ने मिगेल नाव पल्लवी म्हणो मक सकडे अमणी म्हणो अप्पोचे हाव हंगा अमणी म्हणो फेमस मिगेल नाव चंदी म्हणो होई वे तुमक दाव जनक पडन मस्त खुशी जाले हाव हंगा विलासिनी मायस पळे तंगेल घरांतू बाडे कस तंगेल घरांतू मिगेल अम्मा काम करता ऐकना गसिता कोईर करता हे पण काम करता होई वे हावनी मिगेल ट्विन ब्रदर अन्नू आम्ही एका क्लासांत वाजजे छे हो व्हेरी नाइस तुम्ही खेळाती हाव मिगेल घरा वता अमणी अक्का प्लीज हाव तुमगेल घरांतू राबता आमगेल घरा वचना ते गंगो मक बिष्टायता कसन मळचंदी गंगो बिष्टायत्वे होई मैम ही भारी बिट्टास हंग ನೇಲ ರೀತಿಕ ಕಸನೆ ಗಂಗು ದಿಸನಕೆ ಗರಂತ ಮಾತ್ರ ಗಂಗು ದಿಸ್ತಕೆ ಭಾರಿ ಬಿಟ್ಟಸ್ತಿ ಮಕ್ಕ ಸಂಕೇತ್ ನಮನೆ ಡೌಟಸ್ ಮ್ಯಾಮ್
वाचंदी गंगानी म्हण कसने ना गोम्हा गंगा अस मक्का मात्र बिवेता कोणे मिगेल उत्तर नमगनती मैम तंगल घर अंत चिके प्रॉब्लम दल्ला चिके चिके हुशार ना हो होईवे ती मेंटली अपसेट दल्ली दिसता तू काय भिऊ नका आम्ही पूर्ती ते गंगेका सम्मा मारतती ओके तू धैर्य रस का भिवेला री तू तक भिवेई ओके मक तक भिवचे दाय ना तू गुड गर्ल नवे तू मस्त स्ट्रॉंग अस नवे गंगे कनी भिवचा नज्ज गंगो आईಲು ಕೂಡ್ಲೆ तू बड्डिगे मान सोडी तक दैत्वे हा निवेरी हाव बड्डी दोन ताती करता ते बड्डीन तूची गंगे अब्बा अब्बा करता वेरी गुड गर्ल तशी करी हा मिगेल मन तसे पूरे हे मॅडम मला सांगलरी मग सपोर्ट करच्या पूरा नवे तुम्ही कसं म्हणतात म्हणून ऐकून कमेंट्स आणि तिलसी येते तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करच्याक विसर नका ते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद.